पाऊस पडता की नाही? आणि ह्या पावसात झटपट आपल्या भैया ये लवकर सरोज पटपट हिला खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटतं तुमका परब किचन मध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी. जोडी. आजचं लाईव्ह थोडं उशिरा येण्याचं कारण तुमका नंतर सांगताय ते जेन्युइन कारण आहे आणि तुमच्याबरोबर तसं होता की नाही ह्या सुद्धा सांगा. माझ्या बरोबर आज झाला आणि मी एवढा वैतागलेला आहे ना काय विचारू नको. ह्याच्या पुढे मी कानात खडो लायलाय की ती गोष्ट मी परत करूच नाही. तुमका नंतर दाखवते ती गोष्ट काय आहे ती आणि त्याच्यासाठी तुम्ही लाईव्ह पूर्ण बघत राहा. आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. उशीर झालेलो असा. आज असा स्पेशली बुधवार आणि हम्म. बुधवारचं आपलं दुपारच्या जेवणाचं खास बेत आपण ठरवलेलो आहात. काय हा सांगा चला पटपट. स्पेशल मालवणी थाळी होतली झटपट. त्याच्यात असं साधाच जेवण हां, असं म्हणजे तुम्ही म्हणशात का एकदम गावरान असा अगदी गावठी. हां, तर त्याच्यात आपण गरमागरम भाकरी करतलो. त्याच्याबरोबर ओलो जवळ जो आपणाक मोठ्या मुश्किलीन गावलो. तसं तो गाव होय हो, पटकन पण आज मोठ्या मुश्किलीन गावलो. त्याच्यानंतर आपण करतलो कुळथाची पिठी जी होता झटपट. म्हणजे झटपट जर तुमका काही जावचं असेल तर ह्यो स्वयंपाक आणि बुधवारचं नॉनव्हेजची इच्छा पण तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. आपण वळूया आता साहित्याकडे आणि स्वयंपाकाकडे. चला. आज दोघा-तिघा जणांनी लाईव्ह येऊन परत कमेंट दिली, "चतुर्थीचं सुगंधी वरण रेसिपी लवकर टाका." नक्की आम्ही टाकतो. आता श्रावण पण येणार आहे. हम्म. सविताताईने हाय म्हटलं. लक्ष्मीने लिहिलं, "ताई तुम्ही कशा आहात?" आम्ही खूप छान, मस्त मस्त आहोत. मस्त सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह हं. रेसिपी मध्ये. आज आपली गावरान थाळी आहे अगदी. पिठी, भात, भाकरी आणि त्याच्याबरोबर ओला जवळा. कसं वाटलं कॉम्बिनेशन? लगेच पटकन सांगा. होय बरा असा असा लिवा. आता हे बघा, ह्यो ओलो जवळो ही आपण पिठी घेतलं. ह्याच्यात भरपूर कांदे घेतलं चिरून म्हणजे 3-4 आणि त्याचाच वांदो केला ना. हं. आणि लसूण, मिरची, कोकमा, कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्तो आणि हे ह्यो आपले आपला मसाले. मसाल्याचा डब्बा. आणि थंय आपण भाकरीचा पीठ सुद्धा ठेवलेला हा. हां, चला आता सुरुवात पटापट आता कशापासून? सुरुवात करूया. पहिली घेऊया काईल. भांडी सगळी होय काढून ठेवलेली होत. नम्रता हाय म्हणते. हां, नम्रता हाय. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही असं पावसाळ्यात काय गावला तर असा झटपट कोण अधिक माणसं येईल, पाहुणे येईल तर पटकन कसा पिठी ढवळली, भाकरे टाकले. ओलं नाही गावलं तर सुकं तरी घाला. तो तो पण सेम असंच असता. पण ओल्या जवळ्याची चव ती ओल्या जवळ्याची चव. बरोबर की नाही? आता ह्यो जवळो ना आपल्याक काढून घेवचो लागतलो पाण्यातलो. नाहीतर त्याका थंय पाणी खूप सुटतला. मग मजा नाही येत. तो हा. पचपचीत लागता. हा. पाणी अळतलो तो. हं. आता आपला पॅन तापू दे. जाडसर पॅन आहे बघा. तिन्ही भांडी ठेवलेली होत. नंतर यातली कसा कुठली भांडी तुमका आवडतात ती खाली कमेंट करून सांगा. ह्यो आपलो हे सगळी एक आपलं तो काईल काईल नाही रे बाबा. पारिक आपलं तवो भेड्याचो. ही स्टीलची काईल आणि ह्यो हनी पॅन. बघा इंग्लिश मध्ये नाव घेतलंय. एक मराठीत अरे घेतलंय, एक पारंपरिक. माझं तर झालंय ना त्याच्यामुळे माझं काही लक्षच नाही लागत आहे. चला. हे लाईव्ह मध्ये असं होतं थांबायचं लागतं. हो. तापू दे ना तो. पावसाळ्यात लवकर भांडी तापत नाही. शिळे असतात ती पण माचिसासारखी. लक्ष्मी लिहिते व्हेरी कूल. आता पळीभर तेल. जवळ्यात हात आधी नाही घालत. आधी कांदो मी हे करून घेते. कांदो नाहीतर वास येतो शिजेपर्यंत जवळ. आपलं जवळ गाळून होय. संविधान लिहिलं ह्यो बेत चांगलो हो मस्तच आहे. तुम्ही यवा पण यवा. करून बघा कधी. खूप झटपट होतलो. चॉपरने आजकाल आपला काम पटकन होता. हा. ह्यो चॉपर बरो की दाबण्याचं इलेक्ट्रिक चॉपर बरो? तुम्ही सांगा खाली कमेंट करून. एक मिरची घेतलंय. आता ह्यातलो कांदो मी वाईस पेटी एक पण ठेवणार आहे. परत परत नाही कांदो कापून बसणार आहे. जवळ्यात अशी बारीक मिरची कापून घातलास तरी चालत. ही लाईव्ह रेसिपी आहे. आज आहे आपलं बुधवार बुधवार 22 तारीख आहे ना. 22 जुलै. हा आणि आपण करतोय लाईव्ह ओला जवळा. ओल्या जवळ्यामध्ये कांदा खूप जास्त घालावा लागतो. योग्य त्या ठेल्यात पिठीसाठी. पिठी एक ठेवलंय. परत चिरूक नको.
मी भांडी आणि एकदाच काय तर चिरण्याचं काम करून घेते. आता त्या दिवशी मी असंच जवळ आणि चॉपर मध्ये कांदो कापलेला आहे दोघांका आणि पिठीच केलेलं आहे रविवारीचो. तेव्हा मी सांगितलं आपण बुधवारी हो भेट ठेवूया. तेव्हा तसं मी माझा ह्याच्यातच पिटी बरोबर सुको बांगडो होतो, पण काय तो हा गावाक नाही, तरी पण बघूया तो बेत हा एक दिवस करूया. ह्याच्यातच मी पिठी कालवलेलं आहे. गाव सुद्धा बरा. तेजस हाय लिहितोय, बडे फॅमिली हाय लिहित आहे. तुमचं सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुमका जर ही रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. हा. काही तुम्ही आला लसूण मिरचीची पेस्ट घातलास अति उत्तम, चांगली लागता. थोडीशी लसूण घालूया. पिठी एक ठेवलेलं आहे मी, ही बघा चिरलेली. कोथिंबीर पण घालूया, बरी लागता. तर कांद्याचा चर आवाज कमी झाला. आता परत मी मोठी गॅस करते. अजून रेसिपी झाली नाहीये विलास सर, व्हेरी नाईस लिहितात. आत्ताच तर लाईव्ह सुरू सुरुवात झालाय. तरी पण धन्यवाद. हा, पूर्ण ताट होईपर्यंत लाईव्ह राहा म्हणजे तुमका कळताला. मग लिहा, व्हेरी नाईस. त्याच्या बदले आपण स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. का बरा वाटता. सगळ्यांचं आपल्या लाईव्ह रेसिपी मध्ये स्वागत आहे. आज आपली पावसाळी झटपट होणारी गावठी थाळी. पावसात तशी मच्छी गावना नाही ना, गावली तर बारीकच. ओलं जवळ आणि खाडीतलं हेच गावता. हा पावसाळ्यातली मच्छीचे 3-4 प्रकार गावतात ना, खेकडो, कुर्ले म्हणतात ना आपल्या गावात, कुर्ले. त्याच्यानंतर खाडीतली कोळंबी, ओलो जवळो ही मांदेली सगळी पण गावतात बारकी बारकी. हा. परत ती काय आपण मोदका, हा, ती पण गावतात. मोदका पण आता गावतात. एका ताईने टिप दिली ना, ती तुम्ही वापरू शकता. कांदा आणि टमाटर लवकर शिजण्याआधी मीठ घालतात ना थोडस, हा ते आपण घालूया. पण मीठ बाबा तुम्ही जपून जपून घालायचा. कधी कधी माझ्या हातून मीठ जास्त होतं म्हणून मी थोडं कमीच घालते. घाला. आता हे आपलं मालवणी मसालो, त्याच्याशिवाय आपल्या जेवणाची थोडीशी चव हळद. नाही. मच्छीमध्ये हळद आवर्जून घालायची. बाकी आपल्या मालवणी मसाल्यात असली तरी घालायची. ह्यो थोडो गरम मसालो नको. मॅगी मसाला नको घालू. आज आपण मॅगी मसाला विश्रांती देऊया. आता तुम्ही म्हणतात मॅगी मसाला, गरम मसालो. तसं आपल्या रेसिपी मध्ये सगळ्या मसाल्यामध्ये आहे, पण ही आपली पारंपरिक आहे ना, त्याच्यात मॅगी मसाला नको. नाही, मच्छी मध्ये मॅगी मसालो काय करू. आणि आता मी ह्याच्यात जवळ्यात हात घातलाय तोपर्यंत त्या ढवळून घेता. आणल्यावर अगदी तांदूळ निटी करताव ना, तसे निटी करायचं की त्या ह्याच्यामध्ये थोडी मोठी माका त्या मांदेली गावलेली, मोदका गावलेली, कोळंबी गावलेली. पण आज माका वेगळाच काहीतरी गावला. तुमका सांगाक नको, जाऊ दे. तसं पावसाळ्यात त्याचा त्रास सगळ्यांकाच होता. तुम्ही गेस केले असतात तर खाली सांगा. आता घालताना आपण थांबा, नाही टोमॅटो अजून नरम होतोय. बरो इसरच माझी मैत्रीण सांगता, अगं बुर्जी किंवा काय पण करताना ना, ही फोडणी जेवढी चांगली बसेल ना, तेवढाच जेवणाची चव खूप चांगली होते. आणि शिजाक पण हवी तशी, कारण मग आपला जेवण तसा ताजा पण व्यवस्थित राहता. ही बघा कोळंबी आता तिचा डोचक्या काढतोय, बघितला. करदी डोचक्या काढून घेतलंय, आता सायटिक ठेवतो. बुर्जी करताना किंवा कुठलाही कांदा टमाटरची भाजी पण करताना ना, इथे कांदा आणि टमाटर व्यवस्थित मिक्स होवं तरच त्याची चव वाढता. पनीरची बुर्जी, एकदा पनीरचं घोटाळं करूया. आपलं अंड घोटाळं खूप चाललो ना, आता तुमका पनीरचं घोटाळं सुद्धा करून दाखवतो. म्हणजे तुम्ही म्हणतात अरे पनीरचं घोटाळं की चिली. नाही, पनीरचं घोटाळं, चिली पण. पनीर आपण एक चिली केलेला ना, हा मग पनीर चिली. आणि एक अंड्याचं घोटाळं केलं ना, मग पनीरचं घोटाळं. ती खूप साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आम्ही तुमका लाईव्ह मध्ये दाखवतो. तुम्ही आमच्यावर लाईव्ह नक्की राहा आणि तुमका कोणत्या रेसिपी बघूच्या ते सुद्धा सांगा. आता झालेलं आहे बघा बऱ्यापैकी. थांबा, मी तुमका जवळ कॅमेरा आणून दाखवते. तोपर्यंत मी गाळून घेते. हा, माका सवय हा चमच्याक लागलेला असा टक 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 करूची तशी. आज आम्ही पहिलोच लाकडाचा चमचो घेतलो. पण आम्ही तुमका जर पनीर करून दाखवतो ना, तर शुद्ध पनीर घरच्या घरी. हा, चला हे झालं बघा व्यवस्थित मॅश. माका शिंक येईल, सॉरी.
हात धुवून घेऊया. येईल माका खोकलो येलो. हात धुवून घेते. हायजीन मेंटेन करूया सगळीकडे. चला, पावसाळ्यात खूप गरज हा. आता हे बघा एवढंच नाही हा असा मुठला ठेवलेले पिळून पिळून नाही तर म्हणजे संपलं. आपल्याला पिळूनच घ्यायचं असतं, नाहीतर हो. मग ते मजा नाही येत. पाणी भरपूर सुटतात त्या हा, कामात. मग ते पचपचीत लागतो बघा चवळा. तुम्ही दाखवलं पिळून घ्यायचं की नाही? राहिलं वाटतं. नाही मी हातात घेतले हा, हो. म्हणजे हे बघा ही आपली कोकमा आधीच बारीक केलेली होत. जास्त आंबट नाहीत म्हणून भरपूर टाकले मी. हे गॅस मोठं वाईज करूया. मीडियम, मोठं पण नको. हा, बारीक गॅस केलास ना तर पाणी सुटतला आणि जास्त हलवायचं तो आताच मगे नाही. म्हणून मगे एका तो मोठ्या गॅसवर मोठंच करा आणि मगे तो शिजतलो. नाही तर मग ओलं जवळ पूर्ण पाणी सोडतं, मग मजा नाही येत. गौरांगने लिहिलं खूप मस्त, थँक्यू सो मच. धन्यवाद. तुमका पण सांगते अजून रेसिपी चालू आ बघा आणि नंतर कमेंट करा, डबल टॅप करा. तेजस्विनीने लिहिलं युअर रेसिपीज आर व्हेरी गुड, थँक्यू सो मच. अक्षता लिहिलं हे व्हॉट्सअप म्हणजे कसे आहात ते इंग्लिश मध्ये कमेंट येत आहे. हाय अँड इज युअर मील डन? नाही, आता चालू आहे. सविताने लिहिलं जेवनीज पीपल आर व्हेरी प्राऊड ऑफ द फॅक्ट दॅट. मला वाटतं तुमचा मोबाईल घ्यावा लागेल, कारण हे जे कमेंट आली त्याचा अर्थच वेगळं झालं. थयचा आमचं जेवण आता चालू आहे, तुम्ही येवा. आता इथे जवळ बारीक गॅसवर वाय शिजाक देऊ गयो म्हणते बारीक गॅस कर. आणि हाय आपण आता घेऊया पिठी ढवळून आणि थंय ठेवूया पाणी. तुमचा मोबाईल स्विच ऑफ आहे की काय? स्विच ऑफ नाही बाजून दा बटन नको दाबू, खालचा गॅप येतात. ओके. बटनचा आवाजाचा. आता पिठीसाठी इकडे आपण ह्या घेतलेल्या, पण मी आधी हे हात धुते जवळ वयरलं होत आहे ना ते. अरे बापरे, तुमचं गेल्या वेळेला तुम्ही काहीतरी सांगितलेलं तोच आहे. दाबा 30-80 आता सगळ्यांका कळतं. कळान दे. कोण तुमचं कोण येता मोबाईल घेऊ घेतलं तर घेतलं. अँड्रॉइड आहे, नवीन द्या जाताना यो आयफोन देऊन जाया. अँड्रॉइड घ्या आणि आयफोन. जवळा लवकर शिजतो ना, नम्रताने लिहिलं. होय होय लवकर शिजता. ओलो जवळ पटकन शिजता. सविताने लिहिलं जवळा पिळायचा असतो ना, मस्तच फक्त जवळा खातात. मासुके माशात. आता सरोजनी मीठ टाकल्या नव्हता तरी पण मी थोडासा मीठ टाकते. वायच वयरलंय. नाही, आमचं जेवण आता चालू आहे. हेच जेवण आहे हे आमचं जेवण दुपारचं. झटपट होणारं जेवण आहे. म्हणजे तुम्ही किती उशिरा करायला घेतलं तरी अर्ध्या तासात तुमची तयारी असेल तर पटकन होईल. मीठ आणि कोथिंबीर टाकून घेतले मी आणि मंद आचेवर थोडा वेळ हे शिजून घेऊया. आता इथे मी काई ठेवली आहे पिठी एक. मच्छी बरोबर एक टॅमॅटोचं सार किंवा आपली पिठी भारी लागतात. पिठी ढवळायची. हा, बांगड्या बरोबर काय हो खावा. तिखट डाळीची रेसिपी करूच्या. लाल मसूरची तिखट डाळ आणि बांगडो भारी. कढीपत्तो घेतलाय तो कांद्यात टाकते, मिरची पण कांद्यात टाकते. फक्त लसूण आपल्या तेलात परतूची. तेल मी टाकले अर्धा पळी आणि पीठ घेऊचा काढून. हवा लागता ती आग फरफरता. लसूण अशी बारीक माका खूप आवडतात पिठीमध्ये लसूण. तुम्ही कुठून बघताय रेसिपी ते सांगा. आमचा आवाज येता, आम्ही दिसतो बरोबर की नाही ते सांगा. कॅमेरा हलता काय जास्त ते सुद्धा सांगा. लाईव्ह चालू आहे ना, त्याच्यामुळे कधी कधी हलतो. पुढे मागे करताना. लसणीचा मस्त खमंग सुगंध सुटलो. ती लाल झाल्याबरोबर मी कांदा, कढीपत्ता आणि मिरची, 1.5 मिरची, अर्धी मिरची मी एका घातलंय जवळ्यात. आता ह्या पेटीमध्ये सगळा हा मसालो वगैरे सगळा हा
तर ह्याच्यात काय हळद घालू बाई? नको, सगळं आहे. बघा हळद थोडीशी घाला. असं बस अंदाज आहे, तसा मसाला पण घाला. आहा, आणि असं पीठ म्हणतात. हातीनच कालूचं असतं, हं. कारण ह्याच्यात गुठळे होतात. चिकट असता, भरपूर कोळीत बऱ्याच प्रमाणात चिकट असता आणि गुळगुळीत असता. पीठ बघा हातीक गुळगुळीत लागतं. म्हणजे आपला चण्याचा पीठ कसा असता तसाच ह्या पीठ असता. ह्याच्यात लगेच गुठळे होतात. चण्याचा पीठ किती चाळून ठेवा तरी त्या घेते वेळी त्याचे गुठळे असतातच असतात. ह्या तरी एक टाइम फसफशीत असतात. आता सगळे गुठळे मोडले. हात पण घेतले मी त्याच्यातच हे करून. बाहेर आमचा पाऊस चालू आ. विश्रांती घेतल्या नाही. दाखवते तुमका बाहेरचो नजारो मस्त. बाबाजी नाहीत म्हणून आज पावसाचा विषय काढून घेतो. आमच्या इथे आम्ही विरारला राहतो ना, पावसात बाबा वेगवेगळे प्रकारचे धोके आहेत आमच्या इथे. गांडुळाचे धोके, सापाचे धोके, बाकीचे प्राण्यांचे धोके. तुमका माहिती असत आपलं ह्या पॉडकास्ट पण आपण चालू केलं होतं गार्डन मध्ये केलं. गार्डन जवळ असल्यामुळे इकडे नागदेवता पण प्रसन्न होत. आता नागपंचमी येता ना. आपण गॅस बंद केली, एक ढवळून असं चमचं मारल्याने बंद केले. आता हे कांदो पण बऱ्यापैकी मऊ झालेलो. पाणी ह्याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे, तर कुळथाच्या पिठीमध्ये अगोदरच काय काय घातलंय ते सांगा. आपण कुळीत वाटताना. भाजून भरडून घेतलेले आहात. आता आमचा व्हिडिओ तुम्ही बघा आणि तसंच जर पिठी नुसती कुळथाची वही तो सुद्धा हा आणि एकदम तुमका एकदम चविष्ट होईया. म्हणजे धने घाला, काळा मिरी घाला, थोडेसे बडीशेप घाला, उडदाची डाळ घाला. जर 1 किलो कुळीत तर 1 वाटी म्हणजे 100 ग्राम उडदाची डाळ, 200 ग्राम चण्याची डाळ ती भाजून जेव्हा तुमचे कुळीत चांगले साला काढून होतील ती पिठी मस्त लागतं आणि सुंदर अगदी वाटतं की आता खातच राहावी अशी पिठी पण तुम्ही करून आणि बघा. नुसत्या कुळथाची पिठी सुद्धा छान लागतं. म्हणजे ती पारंपरिक पद्धत. ती सुद्धा असा आपल्या परब किचनवर. आता तुमका जी होई ती बनवून द्या. आम्ही लाईव्ह मध्ये दाखवली नाही ना? हो, एकदा आई बरोबर दाखवलात ती कुळथाची पिठी बनवायची प्रोसेस. अच्छा, हा. लाईव्ह आहे ना तुम्ही. हल्लीचाच आहे ना, 26चाच आहे. ती झाले का बस 2-3 महिने? पारंपरिक पद्धत. म्हणजे त्याच्यामध्ये मी चण्याची डाळ वगैरे काही नाही घातली. बहुतेक साऱ्या कुळथाच्या पिठीत आहेच असा. ही पिठी बघा एवढीशी घेतली तरी ती घट घट होत जातात. बघा बाउल भर होता पाण्यात, आता ही घट होत जाता. पण म्हणतात पिठी कड इली की पातळ होता, जशी तुमची कढी. मी परत एक डाऊल पाणी टाकते. तुमच्या मर्जीनुसार टाका. हा, तुमका किती पातळ आणि किती घट होईल एवढीच दाट बरी वाटतं. ही बघा आता ही मोठ्या गॅसवरच मी ढवळून घेते आणि पिठी ढवळतच रवायची, नाहीतर ती काय होतं खाली बसली जातात आणि मग चमच्याक ना असा येतात श्रीखंडासारख्या साई तसा. जोपर्यंत तिका कड येत नाही ती परतत नाही, जशी आपली कढी परतता तोपर्यंत ही ढवळत रवायची. दीपकने हाय लिहिलं, आशाने लिहिलं पण छान आहे. हा, पॅन छान आहे, थँक्यू. बँगलोर वरून लक्ष्मी बघते, अर्णवी बघते, पण नागपूर वरून पण सांगते मी व्हेजिटेरियन आहे. काही हरकत नाही, तुम्ही पिठी आणि भाकरी बनवू शकता. ओला जवळा सुका जवळा मायनस करा. तेजस लिहिते मी सावंतवाडीवरून बघते. पिठलनी भाकरी सुद्धा छान लागतं ताई. पिठी भात आपली अकोलावरून. धन्यवाद सगळ्यांचं. आपल्या लाईव्ह रेसिपी मध्ये स्वागत आहे. बघा रट्टा मट्टा कड यायला लागला आणि पिठी आपली परतायला लागली. या ठिकाणी तुम्ही काय करायचं, गॅस स्लो करायचा आणि पिठी कडू द्यायची, म्हणजे मंद आचेवर. त्याने काय होईल तुमची पिठी सुद्धा कडेल आणि तुम्ही फास्ट गॅस ठेवली तर ती पिठी परतली जाईल आणि पिठी होते पातळ. आता ही बघा ही घट्ट होत जाणार. जर तुम्ही मोठी आच केली तर ही काय होणार, पातळ होणार. ही जशी थंड होईल तेव्हा आणि घट्ट होईल. म्हणजे तुम्हाला जे पाणी घालायचंय ते तुम्ही आधीच काय ते घालून घ्या. आता ही आम्ही बरोबर दोघी जणी बरोबर पुरतली.
ही बघा. वरून आम्ही काय स्पाइसेस नाही घातले. तुम्ही पाहिजे तर थोडीशी चिमूटभर हळद घालू शकता, कारण पिठी वाटतानाच आपण सगळं घातलेलं आहे. हां, मग त्याच्यावर त्याच्यामध्ये एक आम्ही हे हे करायला घातली, मी पाहिजे. ओली मिरची घातली आणि हं. आता कोथिंबीर शिवरतो. ओला खोबरा वाटत असाल तर घाला. ते पण छान लागतं. हां, झाली आपली पिठी सुद्धा झालेली आहे. या आता जेवण आपलं ऑलमोस्ट रेडी होतील हा. त्याच्यावर जवळ्यावर हे झाकण ठेवा. हे राहील. हा ठेवा आता. हातात तेच गावलं. आता पिठीयेवर पण व्हया. पण माका हय पाणी ठेवू खरं. त्या टोपात हा पाणी. हा पण ते प्यायचं पाणी आहे. ते ऑलरेडी गरम करून थंड चालत ना 2 केलेलं आहे. महिने. हा मग नाही, नाही, तुला पियायला घे त्यातलं. तेच नाही मी तर आजकाल तव्यातच बाबा तापवते. पावसाळा आहे ना, त्याच्यामुळे गरम पाणी पितो. मी ह्योच टोप शोधत होते. नंतर म्हणाले काही गेलो काय. मग आठवलं ह्या गरम पाणी पिता. आत्ताच हल्लीच. मी आपला मी कळशीच ठेवते उचलून गॅसवर. ही गावची पद्धत आहे हा. ज्या तव्यामध्ये भाकरी भाजणार ना त्याच्यातच गरम पाणी करून ठेवायचं. आता ही डिश त्याच्यावर ठेवा तात्पुरती, नाहीतर माशी बसतात पावसाळ्यात. काचेची आहे ना हा. होती. तुझा जेवणाचा ताट दे. नाही तर आपला करता करता ते स्फोट व्हायचे. काय ठेवते? जेवचा ताट. जेवण झालं की सगळं झाकलेलं बरं ना. होय. सगळा झाकून पुसून ठेवायचा. म्हणजे आपल्याला बरा पडतात. आता पीठ घेते, चाळण घेते. भाकरीचा पीठ आहे ज्वारी आणि काय गो? तांदूळ फक्त आणि ज्वारीच. फक्त ज्वारी. ओनली ज्वारी. त्याच्यात मिक्स करायचं असेल तर मिक्स करू शकता. पण ज्वारीचं तुम्ही म्हणशात भाकरीसारखी अशी फुगेल बिगेल असा प्रकार नाही होत हा. हा, नुसती ज्वारी नुसती नाही होत. ज्वारी, त्यात हा. तुम्ही तांदूळ हा. किंवा थोडा मूठभर गव्हाचं पीठ घालायचं. जर तुम्हाला हवं असेल तर, म्हणजे तुम्हाला फुगलेली भाकरी मिळू शकते. आता एक प्रश्न घेऊया. नम्रताने दिलं, जर ऑलरेडी त्याच्यामध्ये जसं तुम्ही धने बिने काळी मिरी नाही टाकली असेल पिठी दळताना, नुसतेच कुळथाची पिठी केलं तर काय टाकायचं बनवताना? बनवता वेळी तुम्ही तुमच्याकडे धना, जिरा पावडर, बडीशेप पावडर वगैरे असेल तर ती टाका. जिऱ्याची मसाला. पावडर सहसा टाकू नका. आपल्या लाल ते मसाल्यावर पण छान होते. आणि एक कोकम टाका. तशी पण करू शकता. आणि तुम्हाला जर वाटते की तुमच्या पिठीला थोडासा म्हणजे तो कुळथाला येतो एक वास, तसा येतोय, तर तुम्ही थोडंसं 2 चमचे तिथे बेसनचं पीठ वापरलत ना तरी चालेल. त्याने सुद्धा पिठीला एक छान स्वाद येतो. थोडंसं 2 चमचे बेसन, म्हणजे मी सांगितलं कुळीथ आपण तळते वेळी 2 वाटी 200 ग्राम 1 किलोला डाळ चण्याची ही करायची. वाटून घ्यायची, भाजून वाटायला टाकायची. हे पीठ वाढतं की नाही मला माहिती नाही, कारण मी नुसत्या नाही वाढत. ज्वारीच्या भाकऱ्या करत नाही. तांदळाचं पीठ लगेच वाढतं हे नाही आपण वाढत. गरम पाणी घातल्यावर. बघा आता पावसाळ्यात ना ह्या सगळ्या पिठांची पण काळजी घ्यायची लागता. ह्यांका ओलो हात नाही लाव, नाहीतर परत ह्यांच्यात टोके पडतात. पाऊस सगळ्यात एक व्हिडिओ बनवायला पाहिजे पावसाळ्यात घ्यायची काळजी. तुमच्यासाठी स्पेशली व्हिडिओ होयो की नाही तो खाली कमेंट करून सांगा. तुम्ही हा सांगितलं तर आम्ही करतो. आता या बघा, माझं दुर्वांग त्याशी सांगता, मम्मी भाकरी गोड लागते, भाकरीत मीठ टाक. हा. टाकतात ना, काय काय लोक हा, टाकतात टाकतात. छान लागते भाकरीमध्ये पण. मीठ. छान लागते. मी करून बघू गो एक दिवस प्रयोग मीठ टाकून. आणि आम्ही चपात्यामध्ये वगैरे मीठ टाकत नाही की त्या आपल्या भाजीत आणि आमटीत मीठ असतातच, भातात आणि चपातीत मीठ नाही. तुम्ही टाकतास की नाही ता सांगा लाईव्ह मध्ये. सुनीताने कमेंट दिलं, करून. नमस्कार ताई, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, कडक कडक पाणी घातलंय मी. कोणत्याही भाकरीच्या पिठाला कडक कडक पाणी घातलं की तुमची मऊ भाकरी लागते. फुगो या न फुगो, पण तुमची भाकरी राहणार नरम. म्हणून पाणी गरमच घालायचं. ही माझ्या बोरवलीच्या काकीने दिलेली टीप आहे. कुठलीही भाकरी करा तुम्ही, त्याच्यामध्ये गरम पाणीच घाला. जेवढं गरम पाणी घालाल तेवढी भाकरी तुमची जास्त वेळ नरम राहील. भले जाड थापा, पातळ थापा. नरम भाकरीसाठी टीप. हा, नरम भाकरीसाठी टीप. उकळतं पाणी, नुसतं गरम नाही. एकदम गरम. बघा हे बघा, तव्यामध्ये मी आता गॅस घालवला, पण तो तवा जाड असल्यामुळे ते पाणी खूपच गरम आहे. गरम पाणी ऑलरेडी सरोजने केलं होतं, त्याच्यामध्ये मी
अजून ते तव्यात गरम करायला ठेवलं. तुम्ही म्हणाल गरम पाणी थंड करून घातलं, तर नाही, असं गरम गरम पाणी पिठाला घाला. कृष्णाने लिहिलं रेडीमेड पिठी थोडी कचकचते का? नाही कचकचत. तशा तुमच्या क्वालिटीवर पण असेल. जसं स्वस्तातलं जर पीठ असेल, तर हम्म. त्यांनी सालासकट जर हे केलं असेल, तर कचकचू शकते ताई. नाही नाही नक्की. भाकरी कुठली आहे? ज्वारीची भाकरी भाजतोय आपण. सुनीताने लिहिलं लाईक डन, थँक्यू सो मच. अर्णवने लिहिलं आम्ही टाकतो ताई मीठ हं. पोळी आणि भातामध्ये. अच्छा. हा हा, काय काय जण टाकतात ना, हो, काय हो. नाही माझ्या बघत. माहेरी अजून वापरतात मीठ. हम्म. मी गेल्यावर तिथे म्हणते, "तुमच्या चपात्या अशा काय लागतात?" मी नाही घालत आहे, पण बरेच लोकं घालतात. माझ्या बहिणींकडे वगैरे घालतात मीठ. आता सरोज पण घालते की नाही? नाही मी चपातीमध्ये नाही घालत, भाकरीच्या पिठात घालते. नाही, नाही, भातात. नाही नाही भातात भातात नाही घालत. पण नाही. हां, माझ्या माहेरी भातात सुद्धा मीठ नाही आणि चपातीत अजिबात सुद्धा नाही. मीठ नाही. हे बघा, गरम गरमच पीठ मी चांगलं, हात माझे लाल झाले, पण घेतलं मी मळून पटकन. ते म्हणतात ना, गाणं आहे ना, आधी हाताला चटक. हं. लाईव्ह जर आवडत असेल, तर स्क्रीनवर लवकर लवकर डबल टॅप करा. आमची मालवणी भाषा आवडत असेल, पिठी आवडत असेल, जवळा झालेला भरपूर आवडत जणांना असेल. आपली मालवणी भाषा आवडते. धन्यवाद त्यांना खूप सगळ्यांना जण कमेंट धन्यवाद. करतात की तुमची मालवणी भाषा ऐका गोड. हं. थँक्यू सो मच. आम्ही सुद्धा गोड. आणि सगळ्याच गोड गोड. आनंदी आनंद गडे. सविता म्हणते काय देते? मी चपातीमध्ये टाकते, भातात नाही. सविताने लिहिलं. हो, मी पण भातात नाही टाकत. सरोज चपातीमध्ये सारखं. कधीतरी टाकते, पण क्वचितच. कधीतरी इच्छा केली तर, नाही तर भाकरीमध्ये टाकते. ते दुर्वांग सारखं भाकरी गोड लागते मम्मी. दुर्वांग इज राईट. हा भाकरी गोड लागते. हा, म्हणजे छान लागते. मला चपातीमध्ये नाही आवडत. अशी गोड भाकरी चहा बरोबर छान लागते. सगळं लाईव्ह असल्यामुळे थोडं हे होतं हा. अरेंजमेंट करताना. साफसफाई करा. तुम्ही बोलण्यात Cleanliness. नाही, पण आमचे कॅमेरा धरणारे आहेत ते बोलतात आपले. कॅमेरा तुमचा श्रिंक होता हलता. पीठ मी तिथे चांगलं बघा, पिठाची ऊब लागते हाताला. पावसाळ्यात असं गरम गरम गोष्टी करायला आणि घ्यायचं करायला काही वाटत नाही. थंडीत, पावसाळ्यात, उन्हाळ्यात थोडासा. आता आम्ही तुमका कुठेही नाही सांगत ही भाकरी फुगतली, कारण नुसती ज्वारीच्या पिठाची आहे. हा, फुगली तर तुमची. बोनस. फुगली तर बोनस. आणि नाही फुगली तर आमची, आम्ही खातो. तशी आम्हीच खाणार आहोत. पण मला ते कॉन्सेप्ट नाही कळत की फुगली की नरम राहते. नाही, तुम्ही जर त्याला गरम पाण्यात मळलात तर ती नक्की नरम राहते. हो, कोणतेही फुगो या न फुगो. आम्ही तर चपातीचं जे व्हिडिओ दाखवलेलं ना, ते पण चपाती पण गरम पाण्यामध्ये पीठ मळलेलं, आणि त्या चपात्या खरंच नरम छान राहतात, नरम राहतात. आणि फुगलेली चपाती दुसऱ्या दिवशी तिचे 4 तुकडे होतात. तुम्ही ठेवून बघा ताई, फुगलेल्या चपातीचे 4 तुकडे होतात. आता गॅस तिथे बारीक करा, नाही तर बंद करा, कारण आपली भाकरी नाही झाली आहे ना अजून. तो तापलो. आणि खरं म्हणजे अशा भिड्याच्या तव्यावरच करायची. मग त्याच्या वेळेला भाकरी फुगते की नाही ते नाही बघायचं. तुमच्याकडे भेड्याचं नसतात, मी लोखंडाचं वापरते. माझ्याकडे लोखंडाचं पातळ तवा. हे का बिडा म्हणतात की भिडा म्हणतात? भेडा भेडा ब नाही. काय काय भटजीतलो भ. बीड पण म्हणतात. बीडो बी. ही बघा मी. आपण आता लाटलेली भाकरी दाखवतो. हा बघा, लाटलेली भाकरी माका बोटाने ती येत नाही. आणि मी ज्वारीची भाकरी पहिल्यांदाच, नुसत्या ज्वारीची. मी ज्वारीची भाकरी करते, पण त्याच्यामध्ये तुमका वय असत तर तुम्ही व्हिडिओ सांगा, मी त्याच्यामध्ये काय काय घालते. आता किती सांगू, तुम्ही कमेंट करून सांगा. आता सांगितलं तर सस्पेन्स. मग तुम्ही व्हिडिओ बघूच्यात नाही ना. माझी ज्वारीचे भाकरे फुगतात, पण त्याच्यामध्ये मी बाकीचे पण इन्ग्रेडियंट्स टाकतात. हा, आता ही बघा, चारी बाजूने एवढी इतपत पातळ वगैरे मी लाटून घेतलंय, नाही थापून घेतलंय. तव चांगलं तापलेलो हा. आता मोठं करा, नाहीतर वाड्या तरी विसराग होतो हो, शब्द. हा, तो येऊचो नाही, जाऊ नये. आता गॅस मोठी हा. आता घेऊया पाणी लावून. गरम पाणीच तव्यातला काढून घेतलेले ग्लासात. पण पाणी ना असा सगळीकडे लावायचा, नाही तर जय नाही लावणार ना थंय भाकरी पीठ दिसता, पांढरी दिसता.
पण तुम्ही पाणी तापून म्हणजे भरपूर घालू नका, फक्त हा, लावायचं काम करा. लावा असा हां. पसरवा. नाहीतर मध्ये कोलगेट टाकशाल आणि वता सगळीकडे ग्लास असं व्हिडिओ पण वतला ग्लासान हां, ओतलं असं नाही सांगितलं करायचं. बाई स्नेहान आणि सरोजनी पाणी वता लावा लावा हां. नको वतू. तुमच्या सर्व सस्टेन्स खूप छान असतात. माझं नाव दीपिका आहे. थँक यू सो मच. तेजस वी ऑल्सो सॉल्ट इन द ब्रेड. म्हणजे तुम्ही चपातीमध्ये मीठ घालता असा अर्थ आहे. आता ह्या पाणी सुकला की मी ही परतलंय. आधी सोडून घेते. मधोमध पडली. बापू शेलारने हाय लिहिलं. आम्हाला खूप आवडती आपले मालवी भाषा. नैनाने लिहिलं. थँक्यू सो मच. धन्यवाद. तुम्ही असा आता स्वागत लाईव्ह वर असा. असाल आणि तुमचे कमेंट आता वाचले जातील ना. लाईव्ह संपल्यावर तुम्ही लाईव्ह बघत असाल तर कमेंट नंतर वाचून दाखवू जेव्हा आम्ही परत लाईव्ह येऊ तेव्हा. स्वागत असा सगळ्यांचं आपल्या परब किचन. मी पलटी मारलंय हा भाकरी बघितलं नाही कवळी आता. मारलंय पलटी. आणि नाही बघितलं तर बॅक फॉरवर्ड करा नंतर. आता नाही होचा. हा बॅक फॉरवर्ड करा. आता राहणे. आता लाईव्ह वरच राहा. आता आपण लाटण्याने थापायची भाकरी नाही बनवत आहोत हा. हा. पोळपाट आणि लाटण्याने जी आपण भाकरी ही पारंपरिक पद्धत, हॉटेलमधली पारंपरिक पद्धत. त्या दिवशी एक तुमका गंमत तिसरी होती भाकरी तुमका मी माहितीये? थापून दाखवते. आम्ही कुठे गेलेलो नाशिकला गेलेलो तर तिकडे एक बोर्ड होतं हॉटेलमध्ये की आमच्या इथे तुम्हाला चुलीवरची भाकरी आणि गावरान मटण भेटेल. तर मी म्हटलं चुलीवरची भाकरी आणि आतमध्ये गेले तर गंमत काय माहितीये तुमका चुलीवरची भाकरी म्हणजे कसली चूल? गॅस गॅस. नाही हो, ती पण गंमत नाही. गंमत ही होती की रेडीमेड चूल म्हणजे आतमध्ये ते अशी रेडीमेड चूल जी केलेली असते ना ती वेगळीच आणि त्याच्यामध्ये एका ह्याच्यामध्ये तुम्ही 50-60 भाकऱ्या करू शकता. मग त्याला ती चूल म्हणालेली आणि मला वाटलेलं पारंपरिक चूल म्हणजे गावची चूल जशी असते ना त्या हिशोबाने मी गेली. असं होता कधी-कधी. अर्धी फुगली आई भाकरी पण नरम आहे एकदम नऊसूत आहे. तुमका नंतर दाखवते हे बघा. अर्धी नाही पूर्णच फुगली आहे ही बघा. म्हणजे अशी तुमका जर थापूक जमणार नाही तर तुम्ही हो शॉर्टकट नक्की वापरा पण त्याच्यासाठी भाकरी पण टाकायच्या अगोदर तवा खूप गरम पाहिजे एकदम तापलेलो तवा होय. आणि म्हणतं चपाती सारखी भाकरी लाटूची नसता. भाकरी लाटूची पण वेगळी ट्रिक. हा एकदम आणि थोडी तुम्ही जाई जाई लाटणा मारशाल तर भाकरी जाड होतली कारण भाकरीचं पीठ आणि आपल्या चपातीचं पीठ खूप फरक असता. ही बघा ही सगळ्या बाजूने मी लाटणा फिरून ही बघा घेतलंय. आता ह्याच्यात भाकरी काय टाकताना गॅस बारीक पाहिजे ते पण सांगतो. हा आता बारीक आहे आणि पाणी लावेपर्यंत आणि नंतर टाकल्यावर बघा मोठा केला. केला मी लगेच मोठा चिटिंग कारण केली हा त्यांनी गपचूप तिथे बटन नाही दाबलं. लगेच मोठा करायचा आणि तिला मधोमध कारण मग ती सोडत नाही भाकरी. आता ही कशी सुळसुळणार आहे बघा पटकन हातीवरच पाणी घेऊन लावायचा. भरपूर पाणी येईल तर काय होता सुकूक वेळ लागता आपली भाकरी. तुमच्यापैकी किती जणांना आमच्या गप्पा आवडतात? काय काय जणांना खूप बडबड वाटते ही लाईव्ह असल्यामुळे आणि काय काय जणांना खूप आवडतात. दोघांचेही आभार की तुम्ही एवढी बडबड ऐकून नंतर खाली कमेंट करता ना स्पेशली. माका मुख्यान रेसिपी करूची म्हटल्यावर आधीच टेन्शन येता. मी बोलतले मी म्हणतले म्यूट ठेवा आणि काय तर करून घेवा. मग माईक नको लावू ना. बडबड तर आम्ही तोंड हलतला आमचा. वहिनीच्या बहिणीचा कॉल होता वाटतं. टायमिंग होय आहे 1 वाजता. तिचा टायमिंग आहे लंच थोड्या टाइम. वेळाने कॉल कर हा. बहीण भाकरी लागते. तिचा टायमिंग आहे लंच टाइमला ती मला फोन करते. सुकली आता आपली भाकरी. अर्णवीने लिहिलं एक भाकर थापून दाखवा. हा ही आता थापूनच दाखवते ताई. नम्रताने मी लिहिलं थोडीशीच थापते कारण मला जमत नाही थापायला. बाकीच्या दुसऱ्या भाकऱ्या सांगा मी थापून दाखवेन. आता ही जमली तर माझी नाहीतर माझी हा. नाही तर सरोजची. भाकरी लाटताना ब्रेक होत नाही. नाही होत. नाही होत. पण तुमची उकड चांगली लागली ना भाकरीला तर नाही फाटणार भाकऱ्या. तरी हे पीठ माझं ना 1 महिना झालाय हा. असं म्हणतात पीठ नवीन जुनं वगैरे काय असतं पण तरी तसं काय नाही. भाकऱ्या ह्यामध्ये क्रॅक जातो. जातो हा. म्हणजे खूप सारे प्रकार असतात पण तुम्ही पीठ ताजं घ्या आणि गरम एकदम उकळत्या पाण्यात गरम पण नाही म्हणणार मी उकळत्याच पाण्यात आणि भाकरी गरम गरम तव्यावरच फ्राय करायची म्हणजे भाजायची. आज कुठेच कमी जास्त करायची नाही.
फक्त भाकरी काढलात की लाटेपर्यंत तुम्ही कमी करू शकता. आता फुगली. हा, घ्या, हे बघा. मी घ्या. लाटलेली भाकरी आपली फुगली. पहिली फुगत नाही. आणि ज्वारीची हा. भाकरी फुगली. नुसती ज्वारी हा. चिटिंग कुठेही नाही केली हा. एवढी मऊ हा. लुसलुशीत आहेत की चमच्यावर पण राहत नाही. ही बघा. आता ही बघा मी थापायला सुरुवात तुम्ही केली. बघू शकता. आणि ह्याला चाळणीवर घालायला पाहिजे होतं ना. हा. चाळणी खाली गेली. माका परात गावली तुम्ही परातीत जागा. गावी पण अशी परातीत असे पसरून घालतात. पण रवाने चाळणीवर मग वाफ निघून जाते. नाही तर हा. ह्याला पण चपातीसारखं पाणी सुटतं. पावसाळ्यात प्रत्येक गरम गोष्टीला लगेच पाणी सुटतं. म्हणजे ह्या सगळ्या थोडे छोट्या छोट्या टिप ही आहेत. बघा त्या आम्ही- पुढच्या बोटाने अशी ही भाकरी थापायची असते. मला वडे थापून थापून ना कंटाळा आला म्हणून हे भाकऱ्या थापायला बघत नाही. आणि माझी ही नस अशी वरती हे होत येते. अजून एक तुमका वड्याची रेसिपी करूची आहे. आता तुमका थापण्यासाठी नाही, थापण्याची मशीनच आणलेली आहे. त्या मशीनीवर वडे कसे सरजला होतात दया येईल हा? आणल्यान माहिती त्यांना मशीन. हा, तर त्या मशीनीवर वडे कसे होतात ही तुमका एक दिवस रेसिपी लाईव्ह दाखवतो. कुणा होई. अर्धी आता मी येतच आहे थापलंय ना. अर्धी थापलंय. श्रावण महिन्याच्या आधी हा. आणि अर्धी लाटली. माका ती बोटाचे ठसे आवडत नाही भाकरीवर. हे बघा असे हे ठसे जे येतात ना ते आवडत नाही भाकरीवर. स्वयंपाक करतेवेळी माशा पिडतात. व्हिडिओ असा काय करू हे आता तुमचा हा. व्हिडिओ करून दाखवतो. तो काय व्हिडिओ करायचं. परब किचन वर असा तुम्ही बघा. आता ही पण तेवढीच पातळ. इथे मधल्या बाजूनी जराशी भाकरी जाडच ठेवायची, जास्त नाही जराशी. आणि भाकरी धाप नाही टाकायची. झालं ना. हा झाला. साईडला करूया. नका येऊ हो नका येऊ. पावसाचा जोर वाढलेलो जसा जसा आमचा जवान होता तसा तसा पावसात जोर नाही, येतात. मोठं करूया विसरलात तो बघा तुमका बोलता की तुम्ही येऊ नको हे खाऊ. विरारला आलं की तुम्ही फसताल्यात. विरारच अडकताल्यात. वसईच्या पुढे राहत नाही. विरार आणि नालासोपारा आणि वसईच्या मध्येच राहतात लोक. तुमची गंमत झाली की मध्ये नाही सांगा. नाला सोपाऱ्यामध्ये खूप पाणी तुंबता. सगळे वांदे. आता तर तुमलाच असत सकाळपासून येऊ हा. वत्ता. हा, मग दाखवतो ह्यो एक तुम्हाला. शब्द बरो वाटता माका नुसतं वत्ता थांबणारच हे बघा. नाही. आता माझी जाळी असल्यामुळे तुमका दिसता पाऊस की नाही तो सांगा. आणि कुणाची तरी गाडीचा नंबर पण दिसता. हे बघा. पण वातावरण एवढं छान आहे ना. हे बघा आमचा या मधला गार्डन. हे बघा इथून दाखवलं तुमका. नंतर एक दिवशी दाखवतो परिसर आजूबाजूचा. आता हे घ्या पटकन येऊया. आम्ही ठकडे पॉडकास्ट करतो. हा. त्या गार्डन हा वेगळा. ह्या मधला गार्डन वेगळा. आता ही बघा. ही पलटी मारून घेतलंय तुम्ही बाहेर गॅलरी पाऊस हम्म. बघत होतास तोपर्यंत. तोपर्यंत. काय 2 दाखवल्या ना. कवळी परतायची भाकरी मग ती फुगतात. जशी चपाती कवळी परतली, पुरणपोळी कवळी परतली की फुगते. आमचं वातावरण कसं वाटलं ते सांगा. आणि लाईव्ह मजा येईल की नाही ती पण सांगा. ही अशी बघायची आणि अशी अशी बोटांची चेंपायची. म्हणजे कडेंजी शिजत नाही ना म्हणून अशी करूची असता. पण भाकरी हाती केवढी नरम लागता ना दाबते तशी. चला ही का पण फुगली. जशी फुगात ना तशी लगेच गॅस बारीक करायची की त्या भाकरी Comment करून मध्ये सांगा. हा मध्ये करकता. हे बघा हाय ना वाफ गेलेली. नाहीतर ही पण भाकरी पूर्ण फुगली असती. अजून तुम्ही सोसायटी नम्रताताईंना सोसायटीचा थोडीशी झलक दाखवली. नंतर तुमका पूर्ण दाखवतो. सोसायटी खूप चांगली आहे. आता जेवणाचं ताट हात धुवून या. आता आपली ही बघा भाकरी इथे झालेली आहे. मसाल्याचा डब्बो इथं रवलो. हे बघा असं मसाल्याचा डब्बो घेतलं ना की खूप गोष्टी इझी होतात. म्हणजे शोधायची गरज नाही लाईव्हला. आणि हे बघा आपण आता लाईव्ह बरोबर अर्धा तासच झाला. 40 मिनिटं झाली आणि आपलं सगळं जेवण तयार आहे. इथे आपण हे बघा झाकून ठेवलंय आपला ओला जवळा. बघा तुम्ही कलर बघू शकता. ओल्या जवळाचं टेक्स्चर बघू शकता. आणि खायची इच्छा झाली तर ओला जवळा मिळतो मार्केटमध्ये. त्याच्यानंतर आपली ही कुळदाची पिठी बघा घट्ट झालेली आहे ही बघा. सर्व जायपर्यंत कोळणीचं जवळ जवळ लाचो वाटो संपलं. रवलेलो. बोलते अगं माझ्याकडचा सगळा जवळा संपला. मी म्हटलं बरं आहे उठत होती. आणि त्याच्यानंतर मी तरी बोलली अरे रेसिपी दाखवायची थोडासा दे. ठेवलेला ना पिशवीत. देव तयार नाही मग दुसरीकडे गेले. ते का नाही होतो असा हा पटकन होता ना तो. आणि आपलं ह्यो भात तो अगोदरच लावलेला.
आता भाताची काय रेसिपी दाखवू बाई? टोपातलो भात दाखवची इच्छा. कोणाकोणाक व्हया तर खाली लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगा. लक्ष्मी लिहिते माझ्याकडे आमच्याकडे पाऊस नाही. हा पण आमच्याकडे पाऊस आहे बाबा. इलो इलो. त्या दिवशी बोललंय ना त्याने मनावरच घेतल्या. ऑल क्रेडिट गोज टू मी असं म्हणायचं. प्रत्येक चांगल्या गोष्टीचं श्रेय घेऊन मोकळं व्हायचं. असं नाही ना. त्या काही येऊचाच होता कारण आपली एकादशी वगैरे येते असं म्हणतात पाऊस पडतोच पडतो. आणि अमावस्या झाली ना. हम्म. अमावस्या झाल्यावर पाऊस सुरू करतात. चला बघा, आपली ही गरमागरम पिठीचा कुळथाची सुगंध पिठी. भारी येता. आता कांदा टमाटर लिंबू नंतर वाढून घ्या तुम्ही. मी काय कांदो खाणत नाही. ह्या ताट माझा सरोजचा नाही. हम्म. सरोज कांदो खात आता कापीत आपलो. सफेद कांदा तो पण. हा. कांद्या नको आज कांद्याचा विषयच नको तुमका सफेद कांद्याची गाठण घेतलास की नाही घे. खाव. पावसाळ्यात ते कांदे खायचे. सर्दी खोकलो. गरम गरम भाकरी बघा. किती मऊ हा बघा. ही बघा. हा. एवढी मऊ झाली आणि तिचे तुकडे पण नाही पडत. ताजिया तरी नाही पण ती नंतर संध्याकाळी पण छान नरम राहतली जर तुम्ही उकड गरम पाण्यात काढलास तर. हे बघा ही अशी ट्रिक करायची. तव्यात गरम असा ठेवायचा भात गरम होता. मी करते. तुम्ही करतास की नाही? आता सरोज म्हणला नाही कमेंट करून सांगा. नाही नाही सगळ्यात कमेंट केल्याने तर आपण काय करतो आता मी आता- ते उचलतोय कारण काय माहितीये पावसाळ्यात सगळ्या गोष्टी लगेचच्या लगेच वायच. झाकून भात पांढरो ठेवायचो नाही. पिठी हा. घालू गई. झाकून ठेवलेल्या जरा बऱ्या असतात. त्याच्यावरचं झाकण शोधत होते. त्याच्यावर झाकण ताट ठेवलेलं आता परत ठेवते. लयच बारक्या झाकणा. झाकलेल्या गोष्टी बऱ्या पावसाळ्यात आपल्या घरी. हे बघा दुसरे पाहुणे येत असतात. हा. पटापट तोंडाला पाणी सुटलं तरी हार्ट करा, लाईक करा, शेअर करा पटापट. झटपट होणारी अर्ध्या तासात मालवणी थाळी. हा हे अर्ध्या भाकऱ्या, तासातच ओल्या आहे. जवळा आणि कुळदाची पिठी. भात काय आम्ही तुमका दाखवलं नाही. आपली ही अशी मालवणी थाळी तयार झालेली आहे. आता आम्ही दोघा बसून जेवतो. तुम्ही सुद्धा जर जेवण बनवलं नसत तर पटकन बनवून घ्या. काही वांधो नाही आणि तुमका कोणती रेसिपी लाईव्ह हवी ती खाली कमेंट करून सांगा. आणि काय म्हणतात तुम्हाला सर्वांना परब किचन कडून येणाऱ्या सणासुदीच्या रेसिपीसाठी बेस्ट ऑफ लक. आता बेस्ट ऑफ लक कित्याक दिलंय सांगा? कारण ते रेसिपी जे सणासुदीच्या रेसिपी आहेत ना त्या आपण बनवतो एकदा दोनदाच वर्षातून आणि त्या नेमक्या फसणाऱ्या असतात. आणि त्या जर तुम्हाला परफेक्ट बनवायला शिकायचं असेल, जे आपल्या पारंपरिक म्हणजे जसे उकडीचे मोदक म्हणा किंवा पातोळे. पातोळे म्हणा नागपंचमी. किंवा आपलं काळ्या वाटाण्याचा सार म्हणा किंवा वडे. असं वडे. ते जर पारंपरिक रेसिपी जर तुमका बघूचे असतले तर तुमका परब किचन मध्ये येऊचा लागतला. आमच्या लाईव्ह सेक्शन किंवा रेसिपीचा जो सेक्शन आहे तो पूर्णपणे बघूचं लागतं. त्यासाठी Skip न- पहिला सबस्क्राईब करूचा लागतला. हा आणि पूर्णपणे बघा नाहीतर तुम्ही म्हणजे स्किप करून करून कधी कधी एखादी महत्वाची टीप राहून जाता. हो. जशी आता ही पण लाईव्ह रेसिपी भाकरी नरम व्हायया म्हणजे न फुगता सुद्धा तर तुम्हाला ती टिप्स त्याच्यात दिलेली आहे. त्यासाठी लाईव्ह पूर्ण जाऊन बघा. आता मी कमेंट घेते. हा लक्ष्मीने लिहिलं आमच्याकडे पाऊस नाही. मी वाचलं मगाशी. नम्रता पिठी छान दिसते. थँक्यू. घट्ट पिठीसाठी तुमका मगाशी सांगलंय. जवळा भाकरी पण छान दिसते. थँक्यू नम्रता. सविताने लिहिलं सगळे प्रकार छान झाले. सो प्राऊड ऑफ यू. थँक्यू. धन्यवाद. विलास सिंगने आता लिहिलं खूप छान झाला स्वयंपाक करता. थँक्यू सो मच. अमोलने लिहिलं मला वाटलं सरप्राईज. ओके. शरदने लिहिलं हाय. तुमचं सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आता आपला हा लाईव्ह संपतोय आणि मगाशी जो गोंधळ झाला तो मी नंतर दाखवते की काय गोंधळ झाला. आता नको लाईव्ह मध्ये. तो गोंधळ खूप व्यवस्थित नाहीये. चला आता